आज कोल्हापूर महानगरपालिका हद्दवाढ विरोधी कृती समितीच्या वतीने पत्रकार परिषद घेतली आहे आणि आम्ही आज मीडियाच्या माध्यमातून सर्व शहरातील आणि शहराच्या बाहेरील लोकांना सांगू इच्छितो की 2017 साली जे प्राधिकरण झालं त्या प्राधिकरणाच्या माध्यमातून जो विकास आराखडा व्हायला पाहिजे होता तो आज अखेर झालेला नाही आणि तो डीपी प्लॅन तयार करण्याची जबाबदारी संबंधित शासकीय अधिकारी त्यामध्ये कलेक्टर आहेत महापालिकेचे आयुक्त आहेत जिल्हा परिषद सीईओ आहेत पालकमंत्री आहेत स्थानिक आमदार आहेत आणि स्थानिक खासदार आहेत ह्या सर्वांची बैठक व्हायला पाहिजे होती पण 5 वर्षांमध्ये अशा बैठकी झालेल्या नाहीत आणि बैठकी न झाल्यामुळे प्राधिकरणाचा विकास पूर्ण खुंटला जर आज कोल्हापूर शहराचा विकास व्हायचा असेल तर कोल्हापूर शहराच्या सभोवतालची जी 42 गावं प्राधिकरणामध्ये आहेत त्या 42 गावं अधिक महापालिका ह्या सर्वांना समाविष्ट करणारे रस्ते त्याच्यासाठी लागणाऱ्या शाळा त्याच्यासाठी लागणारे दवाखाने हे सर्व सुस्थितीत होण्यासाठी प्राधिकरणाला अथॉरिटी दिलेली आहे आणि प्राधिकरणाकडे ही अथॉरिटी आहे की हा प्लॅन राबवण्यासाठी ते एखाद्या खासगी कंपनीला ठेका देऊ शकतात एक सल्लागार समिती म्हणून आणि जर अशा पद्धतीनं प्राधिकरणानं सल्लागार समिती नेमली आणि त्याच्यासाठी सर्व पक्षीय लोकांनी पाठपुरावा केला सर्व आमदार खासदार स्थानिक महापालिका आणि सर्व पक्षीय सदस्य यांनी पाठपुरावा केला तर निश्चितच एक सक्षम प्राधिकरणाची भूमिका तयार होईल आणि जो काही डेव्हलपमेंट प्लॅन तयार होईल त्या माध्यमातून कोल्हापूर शहराचा पूर्ण खऱ्या अर्थानं विकास होईल कोल्हापूर शहर मेट्रो सिटीमध्ये तब्दील होईल आणि जनतेला त्याचा अतिशय चांगला अनुभव येईल म्हणून आज आमची एवढीच भूमिका आहे की कोल्हापूर हद्दवाढ आणि विरोध हा विषय आमच्यासाठी संपलेला आहे फक्त प्राधिकरणाचा डीपी प्लॅनची अंमलबजावणी करणे ह्या भूमिकेशी आम्हाला तुम्ही काय मग आजच आमचे लाईव्ह मराठीचे युट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.